हाय हॅलो नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत करत आहे फ्रेंड्स। तर आज आपण बघणार आहोत की नऊवारी साडी आणि नऊवारी साडीमध्ये लहान मुलींपासून आपण मोठ्यांपर्यंत साड्या शिवणार आहोत। म्हणजेच लहान मुलींच्या म्हणजे 1 वर्षापासून ते जवळपास 7-8 वर्षापर्यंतच्या मुलींच्या संपूर्ण साड्या आपण इथे बघणार आहोत। आणि महत्त्वाचं आता जी आपण साडी स्टिच करणार आहोत सुरुवातीची पहिली, तर त्यामध्ये आपण बघणार आहोत की पहिल्या साडीमध्ये म्हणजेच एका साडीमध्ये एक आपली जी सहावार साडी असते ना, त्या साडीमध्ये आपण 2 साड्या शिवणार आहोत पहिल्या। कारण की त्या 1 वर्षाच्या मुलीसाठी 1 ते 1.5 वर्षाच्या मुलीसाठी येणार अशी एक साडी असणार आहे। आणि दुसरी जी साडी आहे ना, तर ती 2 ते 3 वर्षाच्या मुलीसाठी येणार अशी साडी असणार आहे। म्हणून आपण एका साडीमध्ये 2 साड्या स्टिच करणार आहोत। तर सुरुवातीला जी मी तुम्हाला साडी दाखवणार ना, ती 1 ते 1.5 वर्षाच्या मुलीची साडी दाखवणार आहे। आणि दुसऱ्यांदा आपण जी साडी शिवणार म्हणजे एकाच साडीमध्ये 2 साड्या शिवणार आहोत ना, तर दुसरी जी साडी शिवणार तर ती साडी असणार आहे 2 ते 2.5 वर्षाच्या मुलीची। म्हणजे स्टेप बाय स्टेप आपण इथे साड्या शिवणार आहोत। आणि महत्त्वाचं आता पुढच्या ज्या साड्या येणार तुम्हाला त्यामध्ये थोडेसे चेंजेस असणार आहेत। म्हणजेच शाही मस्तानी साडी म्हणजे पॅटर्न शिवणार आहोत इथे आपण। शाही मस्तानी असेल तुमची किंवा मग लक्ष्मी साडी असे पॅटर्न। तर शाही मस्तानीमध्ये सुद्धा 2 प्रकारे तुम्ही साड्या शिवू शकता, ते सुद्धा मी तुम्हाला तिथे दाखवणार आहे की आपण 2 पद्धतीने साड्या म्हणजे पुढचा जो कासोटा असतो तो 2 पद्धतीने कसा काढायचा, म्हणजे हे सगळं स्टेप बाय स्टेप तुम्हाला इथून पुढे मी सगळ्या साड्या दाखवणार आहे फ्रेंड्स। आणि खूप जास्त महत्त्वाचं की आता आपण जी साडी बघणार आहोत, ठीक आहे, तर ही शक्यतो 1 ते 1.5 वर्षाच्या मुलींसाठी आपण वापरायची आहे। कारण की लहान मुलींना जर आपण जास्त हेवी वर्कच्या किंवा जास्त म्हणजे मोठ्या कासोट्याच्या म्हणजे राजलक्ष्मी वगैरे अशा पॅटर्नमध्ये जर साड्या शिवल्या तर ते मुलींना जमत नाही। आणि सध्या दिवाळी पण चालू आहे, त्यामुळे तुम्हाला शिकायला मिळेल इथे की आपण कुठल्या प्रकारच्या कोणत्या साड्या आपल्या लहान मुलींसाठी शिवू शकतो। तर फ्रेंड्स चला आता बघूया की एका साडीमध्ये आपण 2 साड्या कशा स्टिच करायच्या। तर चला। तर बघा फ्रेंड्स, इथे एका साडीमध्ये 2 साड्या आपण इथे स्टिच केलेल्या आहेत। एक आहे साधी नऊवारी साडी आणि एक असणार आहे इथे लावणी पॅटर्न साडी, ठीक आहे। तर एक आहे 1 वर्षाची आणि दुसरी आहे ती 2 वर्षाच्या मुलीसाठी, ठीक आहे। तर महत्त्वाचं इथे की तुम्हाला आत्ता आपल्या पहिली साडी जी आहे तिचं कटिंग दाखवले आहे। तर इथे साडी आहे बघा, त्यानंतर इथे कापड हे घेतलेलं आहे। तर आपण आत्ता जी साडी स्टिच करणार आहोत ती अगदी सिंपल आहे, फक्त कासोटा, पदर आणि आपले बॉटम, ठीक आहे, एवढंच असणार आहे ह्यामध्ये पॅन्ट, ठीक आहे। कारण की लहान मुलींसाठी खूप जास्त हेवी अशी साडी शिवायची नाही, 1 ते 1.5 वर्षासाठी ही कमी घ्यायची आहे। त्यानंतर इथे उंची टाकून घेतली, जर तुमच्या हाईटनुसार शक्यतो 1 वर्षाच्या मुलीची जर तुम्ही शिवताय तर 15 एवढी हाईट घ्यायची आहे। 15 एवढी हाईट घेतली, त्यामध्ये 1 इंच मी प्लस केलेला आहे फ्रेंड्स। त्यानंतर इकडच्या बाजूला वरच्या बाजूला चौथा भाग टाकायचा, सीटचा चौथा भाग प्लस 1.5 इंच असं केलेलं आहे। त्यानंतर खाली जी आत्ता लाईन मारते ना मी, तिथे आपण चौथा भाग प्लस 2 इंच असं माप टाकायचं आहे। त्यानंतर पुढे आता जिथे मी करत आहे लाईन तिथे 2 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, तिथे 2 इंच घेतलं कारण की तिथे हे छोटं माप आहे राईट। तर छोट्या मापासाठी आपण तिथे 2 इंच टाकतो, मीडियम मापासाठी आपण तिथे 2.5 इंच टाकतो आणि आपल्या मोठ्यांसाठी आपण तिथे टाकतो बघा 3 इंच। आणि खूप जास्त मोठं असेल 40+ जर माप असेल तर तुम्ही तिथे आपण 3.5 सुद्धा तिथे टाकू शकतो, ठीक आहे। तर मापानुसार ते असतं। आता इथे 2 इंच आपण घेतलेला आहे खाली। आता मी टाकत आहे बॉटम, तर बॉटम जो आहे तो आहे बघा 4 इंच प्लस आपल्याला तिथे 1 इंच द्यायचंच असतं। आता इथे बघा जर मी 4 इंच घेतले आणि डायरेक्ट लाईन मारून घेतली, ठीक आहे, जर आपण 4 इंच घेतलं ना अशी लाईन मारून घेतली तर ती स्टिचिंग केल्यानंतर काय होणार, ते अजून कमी होणार। तर बघा इथे मी पुन्हा 1 इंच तुम्हाला वाढवून दाखवते। हा जो 1 इंच वाढवलेला आहे ना तिथून आपल्याला कटिंग करायचं आहे, कारण की आपण जो 4 इंचचा बॉटम घेतला तिथून बरोबर आपली टीप येते, म्हणून तिथे कमी होतं का माप नाही होत। जरी लहान मुलीचं माप असलं आपण आपल्याला वाटतं की ठीक आहे काय नाही ॲडजस्ट होऊन जाईल, पण तसं होत नाही फ्रेंड्स। काही बेबीज जरी असल्या तर त्या बेबीज हेल्दी असतात आणि मग त्यांना ना पॅन्ट ही टाईट होते बघा, ठीक आहे। त्यामुळे नेहमी माप थोडंसं जास्तच धरायचं। मापाच्या बाबतीत आपण तिथे आपण म्हणतो ना की मापाला आपण कंजूसी करतो, तसं मापाला कधीही कंजूसी करू नका। माप ही शक्यतो 1-1 इंच जास्त असली तरी चालतं बघा, ठीक आहे। त्यानंतर असं पुन्हा कटिंग करून घ्यायची आहे, जी आपण मापं टाकलेली आहेत ना ती कटिंग करून घेतली बघा। तर आता इथे साडी घेतलेली आहे, ठीक आहे। तर ही जी साडी आहे आता एका साडीमध्ये आपल्याला 2 मापं करायची, बरोबर 2 साड्या शिवायच्या आहेत। त्यामुळे काय करायचं, अशी साडी घेतल्यानंतर बरोबर एका बाजूला जी माप कमी आहे ते घ्यायचं आहे, बरोबर जिथे
असतं त्यापेक्षा आपल्याला 1 इंच जास्त घ्यायचं, म्हणजे 15 + 1 इंच असं माप घ्यायचं. ठीक आहे. आणि त्यानंतर त्याचा मध्य काढायचा. खालची आपल्याला जेवढी इंच ठेवायची असेल तेवढी ठेवू शकता. ठीक आहे. पूर्ण जी आपली उंची असते ती 40 इंच असते, किंवा मग तुम्ही मधोमध जरी केलं तरी चालतं, कारण की तुम्हाला जर 20च्या आतमध्ये साडी शिवायची असेल दुसरी, तर तुम्ही असं मधोमध सुद्धा माप हे करू शकता. इथे मी बघा मधोमध केलेलं आहे, कारण की दुसरी जी साडी आहे ती 2 वर्षाच्या मुलीची शिवायची आहे, ते सुद्धा माप हे कमीच असणार आहे. त्यामुळे मी इथे मधोमध मार्क केलेला आहे. आणि मार्क केल्यानंतर तिथे मी आता कटिंग करून घेणार आहे. ती साडी बरोबर मधोमध मी मार्क केला. ठीक आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे साडीचे 2 भाग करायचे असतात, कारण की आपल्याला करायचे आहे 2 साड्या शिवायच्या आहेत. त्यामुळे इथे काय केलं आहे, मी 2 भाग करून घेतलेले आहेत बघा. ठीक आहे. तर असं आपल्याला 2 भाग करून घ्यायचे आहेत, कारण की आपल्याला 2 साड्या स्टिच करायच्या आहेत. ठीक आहे. तर असं झाल्यानंतर आता आपल्याला काढायचं आहे सुरुवातीला पदर. ठीक आहे. आता 2 भाग करून घेतले, तर मी इथे पदर काढते बघा. तर पदर काढण्यासाठी एकदा उंची घेतली, राईट. त्यानंतर पुन्हा दुसरी उंची टाकायची, म्हणजे काय करायचं, उंचीच्या डबल आपल्याला माप टाकायचं असतं. आता इथे माप जे आहे ते छोटं आहे. ठीक आहे. छोटं माप असल्यामुळे काय करायचं, फक्त 5 इंच आपल्याला इथे प्लस करायचं आहे. ठीक आहे. आता मोठ्यांसाठी असेल तर तुम्ही 7 इंच, थोडंसं मोठं माप झालं समजा. आता आपण जे 4 वर्षाच्या 5 वर्षाच्या साड्यांची पुढे आपण मापं बघणार आहोत, तिथे तुम्हाला मी दाखवून देईल की आपण माप कसे वाढतं ते. ठीक आहे. तिथे तुम्हाला दिसून येईल. म्हणजे जसं जसं माप वाढणार तसं तसं आपल्याला काय करायचं आहे, थोडं थोडं आपल्याला तिथे हाईट ही वाढवत जायची. म्हणजे हे जे 5 इंच आपण प्लस केलं, पुन्हा 7 इंच, पुन्हा 10 इंच, आणि खूप जास्त आपल्यासारख्यांचं माप असेल तर तिथे 15 इंच आपण जास्त एक्स्ट्रा घेतो. तर इथे मी 5 इंच एक्स्ट्रा घेतलेलं आहे. आणि बघा आता इथे 5 इंच वरून मायनस केलेलं आहे. जे आपण एक्स्ट्रा घेतो ना, तर ते पदराच्या वरच्या बाजूने आपल्याला मायनस करायचं आहे, तिरकस लाईन मारायची आहे. इकडच्या बाजूला मात्र तेवढंच ठेवायचं, पण वरच्या बाजूला आपण काय करायचं आहे, कमी करायचं आहे. तर आता इथे बघा मी व्यवस्थित ते कमी करून घेणार आहे. म्हणजेच काय करायचं, आता इथे आपल्याला काठापासून सरळ ठेवलेलं आहे बघा, आणि नंतर वरच्या बाजूने 5 इंच मायनस करून मी ते कटिंग करून घेत आहे. ठीक आहे. तर आता ही झालेली आहे आपली पदरची कटिंग, उंचीच्या डबल प्लस 5 इंच. ठीक आहे. आता मधोमध आपण साडी कापली, त्यामुळे इथे वरच्या बाजू रिकामी झाली आहे बरोबर. तर तिथे काय करायचं आहे, डबल फोल्ड करायचं. तर स्टिचिंगच्या वेळेस मी तुम्हाला ते दाखवून देईल कसं करायचं. ठीक आहे. त्यानंतर आता इथे महत्त्वाचं की आता आपल्याला काढायचा आहे मागचा कासोटा. ठीक आहे. आता इथे जे काठ आहेत ना, हे खूप मोठे आहेत बरोबर, आणि आपल्याला एकच कासोटा काढायचा आहे मागे. ठीक आहे. कारण की आपली ही जी साडी आहे ही फक्त नऊवार साडी करतो आहे आपण, त्यामुळे फक्त कासोटा काढणार आहोत. ठीक आहे. पुढच्या बाजूने पॅन्ट राहणार आहे आणि मागच्या बाजूने फक्त एक कासोटा, अशी ही साडी असणार आहे. अगदी सिंपल. आणि फक्त जर तुम्ही प्रॅक्टिसमध्ये असाल तर तुम्हाला फक्त आणि फक्त अर्धा तासामध्ये ही साडी स्टिच करू शकता, एवढी इझी आहे बघा. त्यानंतर आपण जी पॅन्ट कापली ना, तर आता इथे बॉटम कसा काढला मी कपडा, उंची प्लस 3 इंच एवढं आहे. उंची प्लस 3 इंच, काठाच्या बाजूने उंची प्लस 3 इंच एवढं आहे बघा. आणि रुंदी जी आहे ती उंचीच्या निम्मे असते बघा. तर इकडच्या बाजूने आपल्याला 2 इंच घ्यायचं आहे माप. ठीक आहे. आणि खालच्या बाजूने आपल्याला गोलवा द्यायचा आहे. ठीक आहे. वरच्या बाजूने आपण काय केला, जो जे होता ना पॅन्टीचा जे, ठीक आहे, तो आपण तिथे क्रिएट केला काठाच्या ऑपोजिट साईडला, आणि तिथे खालच्या बाजूने 2 इंच घेतला आणि त्याला काय केलं, तिथे गोलवा क्रिएट केला. हां. आणि जो आपली पूर्ण जी उंची आहे ती किती आहे बघा, 1 उंची प्लस 3 इंच. मोठ्यांसाठी आपण 5 इंच घेतो, हा लहान माप असल्यामुळे कासोटाला आपण घेतलेला आहे कासोटा उंची प्लस 3 इंच. ठीक. तर आता आपल्याला आपलं जो पॅन्ट आहे त्याला अस्तर लावायचं आहे. त्यासाठी काय करायचं आहे, आपण पॅन्टचा जो आकार आहे तेवढा सगळा ठेवून घ्यायचा आहे, आणि जेच्या आकाराच्या वरती, ठीक आहे, जेच्या आकाराच्या वरती आपल्याला 7 ते 8 इंच इथे कपडा जास्त घ्यायचा आहे, एवढं मात्र लक्षात ठेवायचं. तर बघा फ्रेंड्स, आपण इथे पहिले सुरुवातीला पॅन्ट कटिंग करून घेतली, त्यानंतर आपण केलेलं आहे पदर कटिंग, आणि त्यानंतर कासोटा कटिंग केलेली आहे, आणि त्यानंतर मी तुम्हाला दाखवलं की आपण पॅन्टला जे अस्तर लावणार आहोत ना, तिथे आपल्याला फक्त किती इंच जास्त घ्यायचं आहे, तर आपल्याला तिथे फक्त 7 ते 8 इंच आपल्याला याच्यामध्ये जास्त घ्यायचं आहे पॅन्टचं, कारण की आपल्याला तिथे चुन्नट घ्यायला पाहिजे. फक्त पॅन्ट जर शिवली तर ते खूप जास्त सिंपल दिसतं. चुन्नट येण्यासाठी किंवा प्लेट्स येण्यासाठी तिथे आपण 7 ते 8 इंच जास्त घेतलेलं आहे बघा.
तर फ्रेंड्स पार्ट 1 मध्ये आपण इथे बघितलं की आपल्याला फक्त आपण जी नऊवारी साडीची कटिंग करून घेतलेली आहे। खूप साध्या आणि सिंपल इझी मेथडमध्ये मी तुम्हाला इथे साड्या दाखवणार आहे फ्रेंड्स। असं का तर कारण की नाही दोन भाग का केलेले आहेत पार्ट 1 आणि पार्ट 2, कारण की स्टेप बाय स्टेप तुमच्या लक्षात यावं, तुम्हाला पण इझी व्हावं म्हणून ह्या गोष्टी मी इथे दाखवून दिलेल्या आहेत बघा। ठीक आहे, तर फ्रेंड्स भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये फ्रेंड्स, तोपर्यंत नमस्कार।